नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी, वृत्तवेच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात सर्वप्रथम एक नजर ठळक बातम्यांवर. सोलापूर विजयपूर बायपास हायवेच्या निकृष्ट बांधणीवरून शिवसेना आक्रमक. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण कार्यालयाला दिले सिमेंट भेट. कार्यालयाला कुलूप ठोकण्याचा दिला सज्जड इशारा. मतदार ओळखपत्रांशी आधार कार्ड संलग्न करा. मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडेंनी केले राज्यातील मतदारांना आवाहन. इंद्रायणी एक्सप्रेस बंद झाल्याने प्रवाशांमध्ये पसरली नाराजी. रेल्वे प्रशासनाने पूर्व नियोजन करण्याचे प्रवासी संघटनेने केले आवाहन. तुळजापूर मार्गावर सुरू असलेल्या डान्स बारवर LCB चा छापा. सुमारे 14 लाखांचा मुद्देमाल केला जप्त. आणि 1.5 वर्षांपासून फरार असलेला आरोपी हिमायतनगर पोलिसांच्या ताब्यात. बनावट चलनी नोटा प्रकरणात झाली होती अटक. बातमीपत्रात इथे वेळ झालीये सविस्तर बातम्यांची. सोलापूर विजयपूर बायपास रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या पार्श्वभूमीवर संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा येणाऱ्या 8 दिवसांमध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण कार्यालयाला कुलूप ठोकू, असा सज्जड इशारा शिवसेनेने दिला आहे. गेल्या 2.5 महिन्यातच लोकार्पण करण्यात आलेल्या सोलापूर विजयपूर बायपास रस्त्याची गुणवत्ता सगळ्यांसमोर आली आहे. वृत्तवेध वाहिनीने याबाबत वृत्त संकलन प्रसिद्ध करून नव्याने बांधण्यात आलेल्या सोलापूर विजयपूर बायपास रस्त्याची अवस्था अधोरेखित केली होती. रस्ता लवकर पूर्ण करण्याच्या गडबडीमध्ये रस्त्याची गुणवत्ता घसरली असल्याचे दिसून आले. केगाव ते हत्तूर असा हा 22 किलोमीटरचा रस्ता असून उड्डाण पुलाची आणि रस्त्याची दुरावस्था झाली आहे. उड्डाण पूल तसेच रस्ते खचले आहेत, त्यांना भेगा पडल्या आहेत. हे वृत्त निदर्शनास आल्यानंतर केंद्रीय यंत्रणा तसेच स्थानिक यंत्रणा खडबडून जाग्या झाल्या असून संबंधित कंपनी आणि ठेकेदारावर कारवाई करण्यात येत आहे. दरम्यान याच बातमीची दखल घेऊन सोलापूर शहर शिवसेनेने आपल्या स्टाईलने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण कार्यालयात जाऊन विविध घोषणा देत आंदोलन केले. संबंधित ठेकेदारावर तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी मागणी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे कोऑर्डिनेटर अनिल विपत यांना निवेदन देत रस्त्याची आणि पुलाची चांगली गुणवत्ता ठेवण्यासाठी प्रतिकात्मक स्वरूप म्हणून सिमेंट देण्यात आले. याप्रसंगी शिवसेना उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण यांनी कार्यालयामध्येच गुणवत्तेच्या संबंधी पाढा वाचून दाखवला. तर उत्तर समन्वय प्रमुख महेश धाराशिवकर यांनी देखील संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांची दमदाटी वाढत चालली असून त्याला आळा घालण्याचे आवाहन केले. अक्षरशः झोपलेलं आहे एका बाजूला, असं असताना त्याच्यावरून वाहतूक कशी चालू आहे आम्हाला माहित नाही, परंतु पूर्ण काढलेला आहे. तुम्ही प्रत्यक्ष जा तुम्ही सर. दुसरा विषय असा आहे की पत्रकार लोक तिथं बातमी करायला गेल्यावर त्यांना तिथले संबंधित कोण आहेत ते दमदाटी करायला येत ताकीद द्या, पण आम्हाला मग कायदा हातात घ्यावं लागेल. जर पत्रकार लोकांना बातमी करणे वाचून आणि गडकरी साहेबांचं देशात नाव आहे, मला तर वाटतं जगात बाळासाहेबांच्या सहकार्याने त्यावेळेस मुंबई पुणे हायवे झाला, अजून सुद्धा लोक नावं घेतात. गडकरी म्हणत नाहीत, रोडकरी म्हणतात, परंतु जर एवढ्या 900 कोटीच्या कामात 3 महिन्यात जर हे परिस्थिती असं असेल तर सोलापूरला कलंक लागायचा परिस्थिती आहे, देशात कुठं झालं नाही. यात तुम्ही वैयक्तिक दोषी असं आम्हाला म्हणायचं नाही, परंतु ज्या ठेकेदारांनी किंवा ज्या आपण अधिकाऱ्यांनी जे सगळं दडपलंय आणि 3 महिन्यात जर असं होत असेल तर आपण विश्वगुरू मोदी म्हणून जगात वावरते तर विश्वगुरूच्या इथं खाली अंधार आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आणि ज्या ठेकेदारांनी निकृष्ट बांधकाम तिथं केलेलं आहे, वाळू वापरली नाही, नीट खडी वापरली नाही, सिमेंट वापरले, म्हणून आम्ही आज सिमेंट इथं आणलेलं आहे द्यायसाठी. तुम्ही आम्ही प्रतिकात्मक द्या लागलो त्या अधिकाऱ्यांना किंवा ते जे कोण संबंधित आहेत त्यांना सांगा की शिवसेनेने सिमेंट आणून दिलं आहे. निदान तुम्ही अजून तर निदान चांगले कामं करा, कारण जी रस्ते आपले ती रक्तवाहिन्या समजली जाते देशाच्या प्रगतीची. गडकरी साहेब, त्यामुळं रस्ते चांगले असेल तर सोलापूरचा पण विकास होईल. मार्गाच्या अखतरीत येणारे जे केगाव हत्तूर रस्ता आहे 22 किलोमीटरचा, देशमुख पाटील हा परिसरातनं गेलेला आहे. आत्ताच रस्ता तयार झाल्यानंतर 5-6 महिने झालं चालून, पण परंतु त्या रस्त्याची दुर्दशा अशी झालेली आहे, तिथला पूल कचलेला आहे, रस्त्याला मोठमोठ्या भेगा पडलेल्या आहेत,
जाणारे येणारे नागरिक भयभीत झालेले आहेत। त्यामुळं त्या भागातील सर्व नागरिकांनी शिवसेनेकडे मागणी केली की या देशाचे मंत्री माननीय नितीन गडकरी साहेब त्यांचे विजन चांगला आहे, देशभरामध्ये चांगली कामं करत असताना सोलापूर शहराला जोडलेल्या सर्व हैदराबाद असू द्या, कर्नाटक असू द्या, पुणे रस्ता असू द्या, हा बायपास रस्ता असू असे चांगले रस्ते त्यांच्या माध्यमातून झालेले असताना शिवसेनापूर्ण बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादानं एक्सप्रेस आहे सुद्धा गडकरी साहेबांनी चांगला रस्ता बनवला, त्यांचा अनेक म्हणजे देशभर त्यांचं नाव आहे। परंतु सोलापूर शहरातल्या त्यांच्या कार्यालयाच्या माध्यमातून त्यांचे अधिकारी कॉन्ट्रॅक्टर प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे रस्त्यामध्ये, नवा रस्ता असून सुद्धा भेगा पडलेल्या आहेत। अनेक वेळा गडकरी साहेबांचं मी स्टेटमेंट ऐकलेलं आहे, जे कॉन्ट्रॅक्टर चुकीचं काम करेल, जे अधिकारी चुकीचं काम करेल किंवा त्या परिसरातले राजकीय लोकंसुद्धा तर रस्त्याला अडथळा आणण्यासर मी गुन्हे दाखल करून आत घालेल असं अनेक वेळा स्टेटमेंट आलं। अशा चांगल्या मंत्र्यांनी चांगले रस्ते केलेले असताना शेकडो कोटी घातलेले असताना 900 कोटी खर्च दाखवलेला आहे ह्या रस्त्याला, हां म्हणजे सर्व पाण्यात गेलेला आहे। ह्या आम्ही सर्व शिवसेनेच्या माध्यमातून महेश दाराशकर, रवी कांबळे, विजय पुकाळे, जमदाडे, सचिन मामून यांच्या माध्यम शिष्टमंडळ आम्ही आलो। इथं चिटणीससाहेब अधिकारी आहेत ते इथं उपस्थित नाहीत, म्हणून त्यांच्या सहकारी पांडेसाहेब, विपतसाहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की ताबडतोब त्या कॉन्ट्रॅक्टरने अधिकाऱ्यावर कारवाई करा, नाहीतर आम्ही 8 दिवसामध्ये ह्या शिवसेनेच्या माध्यमातून कार्यालयाला कुलूप लावील असे इशारा दिलेला आहे। दरम्यान यावर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आणि अनिल बिपत यांनी माहिती देताना संबंधित कंपनीवर कारवाई सुरू असल्याचे सांगितले। मी अनिल बिपत, नॅशनल हायवे ऑफिस कार्यालयातून बोलतो। आता सोलापूर विजापूर या राष्ट्रीय महामार्गाचं काम पूर्ण झालेलं होतं, या संदर्भात आता आपण माहिती असेल की पाऊस मोठा झाला आणि काम अजून प्रगतीपथावर आहे, ब्रिजचं काम आहे, तर ते काम चालू आहे। असं असताना बरोबर जे निवेदन दिलेलं आहे ते निवेदन काय आता या म्हणजे ते सगळं आता रस्त्याचं कसं असतं त्याची ती माती सॉईल ह्याच्यावर सगळं अवलंबून असतं, त्यामध्ये भेगा वगैरे पडलेल्या ते मान्य आहे, पण त्याच्यासाठी आमचे प्रकल्प संचालक साहेबांनी परवाच आदेश दिलेले आहेत, त्या कंपनीला पत्र दिलेलं आहे की हे तात्काळ दुरुस्त करा। ह्याच्या अगोदरच गेल्या महिन्यात स्वतः व्हिजिट झाली साहेबांची अधिकाऱ्यांची आमच्या, आणि तेव्हाच त्यांनी तशा सूचना दिल्या होत्या, कल्पना दिली होती, आणि काम आपण जर गेला तर काम तिथं चालू आहे त्याची आम्ही दक्षता घेत आहोत। गुणवत्ता नसताना आणि ठेकेदारावरती तुम्ही गुन्हा दाखल करणार का? साहेबांनी सांगितलं ना कारवाई करतो, कधी करणार? करतील ना कारवाई साहेब। गुणवत्ता नसताना तुम्ही वाहतूक सुरू का ठेवली? मग गुणवत्ता नसताना वाहतूक सुरू का ठेवली साहेब? त्याला ही कल्पना दिलेली आहे कारवाई करतो। असं जर एखादा काय ऍक्सिडेंट झालं जीव गेला कोणाचा तर कोण जबाबदार आहे त्यावेळेस तुम्ही करणार का? हो ते दोन अधिकारी आहेत, त्यांना काय सांगायचं विचार तुम्हाला काय सांगायचं? तुम्हाला काय सांगायचं? नाही आम्ही तुम्हाला विचारतो, थांबा झालं सांगितलं। दरम्यान येत्या 8 दिवसांमध्ये निकृष्ट काम केलेल्या संबंधित कंपनीवर गुन्हा दाखल झाला नाही तर कार्यालयास कुलूप ठोकू असा सज्जड इशारा यावेळेस प्रताप चव्हाण यांनी दिला। अखतरीत येणारे जे केगाव हत्तूर रस्ता आहे 22 किलोमीटरचा, देशमुख पाटील हा परिसरातनं गेलेला आहे। आत्ताच रस्ता तयार झाल्यानंतर 5-6 महिने झालं चालू होऊन, पण परंतु त्या रस्त्याची दुर्दशा अशी झालेली आहे, तिथला पूल कचलेला आहे, रस्त्याला मोठमोठ्या भेगा पडलेल्या आहेत, जाणारे येणारे नागरिक भयभीत झालेले आहेत। त्यामुळं त्या भागातील सर्व नागरिकांनी शिवसेनेकडे मागणी केली की या देशाचे मंत्री माननीय नितीन गडकरी साहेब त्यांचे विजन चांगलं आहे, देशभरामध्ये चांगली कामं करत असताना सोलापूर शहराला जोडलेल्या सर्व हैदराबाद असू द्या, कर्नाटक असू द्या, पुणे रस्ता असू द्या, हा बायपास रस्ता असू असे चांगले रस्ते त्यांच्या माध्यमातून झालेले असताना शिवसेनापूर्ण बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादानं एक्सप्रेस आहे सुद्धा गडकरी साहेबांनी चांगला रस्ता बनवला, त्यांचा अनेक म्हणजे देशभर त्यांचं नाव आहे। परंतु सोलापूर शहरातल्या त्यांच्या कार्यालयाच्या माध्यमातून त्यांचे अधिकारी कॉन्ट्रॅक्टर प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे रस्त्यामध्ये, नवा रस्ता असूनसुद्धा भेगा पडलेल्या आहेत। अनेक वेळा गडकरी साहेबांचं मी स्टेटमेंट ऐकलेलं आहे, जे कॉन्ट्रॅक्टर चुकीचं काम करेल, जे अधिकारी चुकीचं काम करेल किंवा त्या परिसरातले
राजकीय लोक सुद्धा जर रस्त्याला अडथळा आणत असेल मी गुन्हे दाखल करून आत घालेल असं अनेक वेळा स्टेटमेंट आलं. अशा चांगल्या मंत्र्यांनी चांगले रस्ते केलेले असताना शेकडो कोटी घातलेले असताना 900 कोटी खर्च दाखवलेला ह्या रस्त्याला हां म्हणजे सर्व पाण्यात गेलेला आहे. ह्या आम्ही सर्व शिवसेनेच्या माध्यमातून महेश दाराशकर रवी कांबळे विजय पोकाळे जमदाडे सचिन मामूल यांच्या माध्यम शिष्टमंडळ आम्ही आलो. इथं चिटणीससाहेब अधिकारी आहेत ते इथं उपस्थित नाहीत म्हणून त्यांच्या सहकारी पांडेसाहेब विपतसाहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की ताबडतोब त्या कॉन्ट्रॅक्टरने अधिकाऱ्यावर कारवाई करा नाहीतर आम्ही 8 दिवसामध्ये या शिवसेनेच्या माध्यमातून कार्यालयाला कुलूप लावील असे इशारा दिलेला आहे. याप्रसंगी उपशहर प्रमुख रविकांत कांबळे, माजी परिवहन समिती सदस्य विजय पुकाळे, विभाग प्रमुख उत्कर्ष जमदाडे, सचिन महामुनी आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. मतदार ओळखपत्रांशी आधार कार्ड संलग्न करा असे आवाहन मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी राज्यातील मतदारांना केले आहे. मतदार याद्यांचे प्रमाणीकरण दुबार नावे वगळणे यासाठी भारत निवडणूक आयोगातर्फे मतदार ओळखपत्र आधार कार्डाशी संलग्न करण्याची विशेष मोहीम राज्यभर 1 ऑगस्ट 2022 पासून सुरू होणार असल्याचे मुख्य निवडणूक अधिकारी तथा अपर मुख्य सचिव श्रीकांत देशपांडे यांनी आज मंत्रालयात झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. नवीन मतदार नोंदणी मोठ्या प्रमाणात व्हावी यासाठी भारत निवडणूक आयोगाने उपाययोजना केली असून यापूर्वी वर्षातून एकदा मतदार नोंदणी केली जायची. तथापि आता भारत निवडणूक आयोगाने मतदार नोंदणी ही वर्षातून 4 वेळा म्हणजेच 1 जानेवारी 1 एप्रिल 1 जुलै आणि 1 ऑक्टोबर रोजी मतदार नोंदणी करण्यात येणार आहे. आधार कार्ड मतदार ओळखपत्राशी संलग्न करण्यासाठी मतदारांना अर्ज क्रमांक 6 ब हा फॉर्म भरायचा आहे. हा अर्ज सर्व मतदार नोंदणी कार्यालयांमध्ये भारत निवडणूक आयोगाचे संकेतस्थळ https.eci.gov.in आणि मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाचे संकेतस्थळ https.ceo.maharashtra.gov.in येथे उपलब्ध असणार आहे. त्याचप्रमाणे 6 ब अर्ज नॅशनल व्होटर सर्व्हिस पोर्टल या संकेतस्थळावर आणि व्होटर हेल्पलाईन ॲप यावरही ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध असेल. यावरून अर्ज क्रमांक 6 ब हे आधार कार्ड संलग्न करून स्वप्रमाणित करता येईल. हा अर्ज भरताना मतदाराला आधार कार्डाला संलग्न असलेल्या मोबाईल क्रमांकावर OTP पाठवला जाईल. मात्र या प्रकारे संलग्नीकरण शक्य झाले नाही किंवा स्वप्रमाणित करावयाचे नसल्यास तर केवळ आधार कार्डची छायांकित प्रत सादर करून स्वप्रमाणित न करता मतदाराला स्वतःच्या मतदार ओळखपत्र आधारशी संलग्न करता येईल. तसेच मतदान केंद्रस्तरीय अधिकारी BLO घरोघरी भेटी देऊन अर्ज क्रमांक 6 ब भरून घेतील आणि त्यांचे संगणकीकरण केले जाईल. या मोहिमेअंतर्गत निवडणूक कार्यालयाकडून राज्यव्यापी विशेष शिबिरांचे आयोजनही केले जाणार असल्याची माहिती देशपांडे यांनी यावेळेस दिली. मुलांना आरोग्यदायी आणि संस्कारक्षम घडवा असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी यांनी केले. जिल्हा परिषदेने मुलांसाठीचा दशसूत्री कार्यक्रम जाहीर केला आहे. मुलांना बालवयातच चांगल्या सवयी लागतात. काय खावे काय खाऊ नये यावर कटाक्षाने भर दिला तर मुलांचे आरोग्य सुधारेल. मुलांचे आरोग्य आणि शिक्षण यावर भर देऊन आरोग्यदायी संस्कारक्षम पिढी घडवण्याचे काम करण्याचे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी यांनी केले. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत आढावा बैठकीत स्वामी बोलत होते. यावेळेस जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रदीप ढेले, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत कुलकर्णी, कार्यक्रम समन्वयक भगवान भुसारी उपस्थित होते. इंद्रायणी एक्सप्रेस बंद झाल्याने प्रवाशांमध्ये नाराजी पसरली असून प्रवासी संघटनेने रेल्वे प्रशासनाने पूर्वनियोजन करावे असे आवाहन केले आहे. कोरोनाच्या तब्बल 2 वर्षांपासून बंद असलेली आणि नुकतीच सुरू करण्यात आलेली पुणे सोलापूर इंद्रायणी एक्सप्रेस पुन्हा एकदा 25 दिवसांकरता रद्द करण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनाने घेतला आहे. ही गाडी सुरू करून अवघे 5 ते 6 दिवसच झाले होते. त्यातच पुन्हा ही गाडी बंद झाल्यामुळे प्रवाशांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. रेल्वे प्रशासनाने भिगवण वाशिंबे दरम्यान रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाचे काम हाती घेतले आहे. या कामामुळे पुणे सोलापूर एक्सप्रेस म्हणजेच इंद्रायणी एक्सप्रेससह पुणे सोलापूर डेमू गाडी देखील रद्द केली आहे. दरम्यान या निर्णयामुळे सोलापूर रेल्वे प्रवाशांमध्ये नाराजी पसरली आहे.
रेल्वे प्रशासनाने रेल्वे गाड्यांच्या कामकाजाबाबत पूर्वनियोजन करावे असे आवाहन प्रवासी तसेच रेल्वे प्रवासी संघटनेने केले आहे. रेल्वे प्रशासनाला एक असं विनंती करायची आहे की जवळजवळ ह्या 2-2.5 वर्षांमध्ये त्यांनी पूर्वनियोजन करून हे डबलिंग आणि इलेक्ट्रिकचं काम त्यांनी करायला पाहिजे होतं, परंतु अजून 1 महिन्यासाठी ह्या हे कारण दाखवून त्यांनी बंद करू लागलेले आहेत. तर ह्याच्या ह्या समस्यासाठी सोलापूरकरांना पुढं याची पाळी येऊ लागलेली आहे. तर रेल्वे प्रशासनाला परत एकदा मी विनंती करतो की त्यांनी ज्या काही बंद गाड्या होत्या त्या म्हणजे त्या बंद काळामध्ये त्यांनी सगळ्या त्या अडचण्या दूर कराव्यात आणि जे नव्याने चालू झालेली जी गाडी आहे ती नेहमी अखंडपणे चालू ठेवावी, कारण ह्या इंद्रायणी एक्सप्रेसमुळं नुसतं प्रवाशांच्याच अडचणी ह्या ठिकाणी सुटणार नव्हत्या की इथं आजूबाजूच्या जो रेल्वे परिसरामध्ये जे व्यापारी आहेत, ज्या हातावरचं पोट आहे ज्यांचं, हातगाडीवाले म्हणा किंवा चार टपरीवाले किंवा अनेक असे धंदे आहेत की यांचंसुद्धा आज ते पोट भरण्याचं काम मोठ्या उत्साहानं होणार होतं, मात्र ही गाडी बंद करून परत ह्या यांच्या आशावर विरजण आलेलं आहे. तर मी रेल्वे प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर हे डबलिंग आणि इलेक्ट्रिकचं काम करून नव्यानं परत एकदा इंद्रायणी एक्सप्रेस सुरू करावं असं मी त्यांना विनंती करतो. इथून सोलापूर ते पुणे प्रवास असतं आहे सारखा आमचा, पण मध्ये आता कोरोनामध्ये 2 वर्ष इंद्रायणी बंद ठेवले होते. त्याचं एक कारण होतं की कोरोना असल्यामुळे बंद ते पर्याय होतं, पण आता सर्व सुरळीत असताना ही गाडी बंद ठेवण्यात प्रवाशांना सारखा त्रास होत आहे. तरी जे आपलं रेल्वेचं जे काम सारखं वारंवार पेंडिंग पडत आहे ते एकदा क्लिअर करून व्यवस्थित आपलं प्रवाशाचे आपल्या अडचणी सुटल्या पाहिजेत, असं काय तर मार्ग काढून आपल्या प्रवाशाचे हे करून गाडी सुरळीत ठेवण्यात प्रयत्न करावे हे रेल्वे प्रशासनाला विनम्र आग्रह. घरेलू कामगार संत जनाबाई कल्याणकारी योजना अंमलात आणा, अन्यथा रस्त्यावर उतरणार असा इशारा कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी दिलाय. 1 एप्रिल 2021 रोजी तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संत जनाबाई सामाजिक सुरक्षा व कल्याण योजनेतून घरकाम करणाऱ्या महिलांची नोंदणी व सामाजिक सुरक्षा व कल्याणासाठी समर्पित कल्याण निधी निर्माण करणे, त्यासाठी बीज भांडवल म्हणून 250 कोटी रुपये जाहीर केले आणि जमा होणाऱ्या एकूण निधीतून घरकाम करणाऱ्या महिलांसाठी कल्याणकारी योजना राबवण्यात येतील अशी घोषणा केली. मात्र त्याची अद्यापही अंमलबजावणी सुरू झालेली नाही. वास्तविक पाहता मी आमदार असताना नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात घरेलू कामगारांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करावे याकरता तब्बल 9 तास उपोषण करावे लागले. अखेर सरकारला कायदा करावा लागला. घरेलू कामगारांना किमान दरमहा 10,000 वेतन व दिवाळीला 1 महिन्याचे सानुग्रह अनुदान मिळाले पाहिजे, अन्यथा रस्त्यावरची लढाई अटळ असल्याचा इशारा ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी घरेलू कामगार सभेला संबोधित करताना दिला. स्थापन करा म्हणून दिवाळी अधिवेशनामध्ये विधानसभेसमोर 9 तास उपोषण केलं. 9 तास शेवटी सरकारला कायदा करावा लागला आणि त्याचा फायदा 55 वर्ष झालेल्या प्रत्येक घरेलू महिलाला सन्मान दर म्हणून 10,000 रुपये आपण मिळवून दिलं त्यावेळेला. आता घरेलू करता फक्त 2 स्कीम आहे. तुमची पहिली डिलिव्हरी झाली, दुसरी डिलिव्हरी झाली तर 5,000 रुपये तुम्हाला सरकारकडून मिळणार. सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सच्या वतीने रविवार दिनांक 23 जुलै 2022 रोजी सीटूच्या मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर येथे पुरोगामी विचारवंत प्राध्यापक अजित अभ्यंकर यांच्या उपस्थितीत घरेलू कामगारांची सभा पार पडली. यावेळी व्यासपीठावर नलिनी कलबुर्गी, वसंत पवार, रंगप्पा मरेड्डी, शंकर म्हेत्रे, मारेप्पा फांदिलोलू, सोमनाथ मरेड्डी, मीनाक्षीताई चलवादी, बजरंग गायकवाड, दीपक निकंबे आदी उपस्थित होते. धबधब्यावर पर्यटनासाठी गेलेल्या शाळकरी मुलाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे.
माळशिरस तालुक्यातील गिरझणी तलावाच्या धबधब्यावर मित्रांसोबत पर्यटनासाठी गेलेल्या शुभम जठार राहणार शंकरनगर गवळी वस्ती या 18 वर्षीय शाळकरी मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना रविवारी घडली. सदर घटना अपघात की घातपात याबाबत अजून स्पष्टीकरण झाले नसले तरी या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार रविवार सुट्टीचा दिवस असल्यामुळे शंकरनगर गवळी वस्ती येथे राहणारा शुभम भारत जठार हा आपल्या मित्रांसोबत गिरझणी येथील तलावाच्या धबधब्यावर पर्यटनासाठी गेला होता. धबधब्यात मित्रांसोबत मौज मजा करत फोटो काढत असताना शुभम व त्याच्या मित्राचा पाय घसरल्याने दोघेही धबधब्यावरून घसरत पायथ्याशी असणाऱ्या डोहात पडले. तिथे उपस्थित इतरांच्या लक्षात येताच त्यांनी डोहाकडे जाऊन दोघांना बाहेर काढले. बाहेर काढल्यावर शुभमच्या हालचाली मंदवल्याचे जाणवल्याने त्याला उपचारासाठी हलवले, परंतु शुभमचा मृत्यू झाल्याचे कळले. घसरून पाण्यात पडलेल्या दोन्ही मुलांना पोहता येत नव्हते अशी माहिती नातेवाईकांकडून समजली. या घटनेत मयत झालेला शुभम भारत जठार हा शंकरनगर येथील महर्षी शंकरराव मोहिते प्रशालेत 12वीचे शिक्षण घेत होता. तरुण वयातील मुलाच्या अकस्मात मृत्यूमुळे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला तर या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. नातेवाईक व मित्रांनी शुभमच्या मृत्यूची खबर अकलूज पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी पंचनामा करून पुढील कारवाई केली. वाटप पत्राची नोंद लावून उतारा देण्याकरिता लाचखोर तलाठी महिलेस 3 वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. वाटप पत्राची नोंद लावून उतारा देण्याकरता 500 रुपयांची लाच घेताना अटक करण्यात आलेल्या महिला तलाठी श्रीछाया एस कुमार बिराजदार वय 28 राहणार स्वामी विवेकानंद नगर हातुरे वस्ती हीच 3 वर्षे सश्रम कारावास व 3000 रुपये दंड अशी शिक्षा विशेष न्यायाधीश VH पाटवदकर यांनी सुनावली. उत्तर सोलापूर तालुक्यातील कवठाळी येथे बिराजदार हे तलाठी म्हणून कार्यरत होती. तक्रारदाराच्या शेतजमिनीच्या वाटप पत्राची नोंद लावून 7-12 उतारा देण्याकरता तलाठी बिराजदार हिने 500 रुपये लाचेंची मागणी केली. दरम्यान तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडे तक्रार नोंदवली. पथकाने लाच स्वीकारताना तलाठी बिराजदार हिला रंगेहात पकडले होते. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक शंकर साळुंखे यांनी तपास करत न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केले होते. तर कोर्ट पैरवी सहाय्यक फौजदार SV कोळीव पोलीस नाईक श्रीराम घुगे यांनी काम पाहिले. या प्रकरणात 4 साक्षीदार तपासण्यात आले, त्यामध्ये तक्रारदार पंच, तपास अंमलदार व सक्षम अधिकारी यांची साक्ष महत्वाची ठरली. न्यायाधीशांनी तलाठी बिराजदार यांना 3 वर्ष कारावास व 3000 रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली अशी माहिती सरकारी वकील ऍडव्होकेट प्रकाश जन्नू यांनी दिली. आरोपी लोकसेवक श्री चायस कुमार बिराजदार या गाव कामगार तलाठी कवठाळी येथे 1/12/2011 ते 22/7/2014 या कालावधीत नेमणुकीस होत्या. तक्रारदार अनिल उद्धव माने यांचे मौजे कवठाळी तालुका उत्तर सोलापूर येथील गट नंबर 468 या शेतजमिनीचे वाटपपत्राची नोंद लावून 7-12 उतारा व 8 उतारा देण्याकरता लोकसेवक यांनी 500 रुपये लाचेची मागणी करून तहसील कार्यालय उत्तर सोलापूर मधील तहसीलदार यांच्या दक्षिण बाजूस असलेल्या कार्यालयात दिनांक 22/7/2014 रोजी रक्कम स्वीकारली असता रंगेहात पकडण्यात आले. सदर प्रकरणाची सुनावणी विशेष न्यायाधीश श्री VH पाटवदकर साहेब यांच्या समोर होऊन सदर आरोपी लोकसेवक श्रीमती श्रीछाया एस कुमार बिराजदार यांनी शासकीय सेवेत असताना शासकीय कामापोटी पदाचा गैरवापर करून लाचेची मागणी करून लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात असल्याची बाब साक्षी पुराव्यावरून सिद्ध केल्याचे सरकारतर्फे श्री प्रकाश जन्नू यांनी युक्तिवाद केला. तो युक्तिवाद मान्य करून आरोपी लोकसेवक श्रीछाया बिराजदार यांना कलम 7 अन्वये दोषी धरून आरोपी 2 वर्ष सक्तमजुरी व 1000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. दंड न भरल्यास 1 महिना साध्या कैदीची शिक्षा तसेच भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा कलम 13 अन्वये दोषी धरून आरोपीस 3 वर्ष सक्तमजुरी व 2000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. दंड न भरल्यास 2 महिने साध्या कैदीची शिक्षा सुनावली आहे. सदर प्रकरणात एकंदर 4 साक्षीदार तपासण्यात आले होते, त्यामध्ये तक्रारदार अनिल माने, पंच श्रीकांत यादव, तपासी अंमलदार शंकर बिकू साळुंखे व सक्षम अधिकारी शहाजी पवार यांची साक्ष महत्वाची ठरली. यात सरकारतर्फे ऍडव्होकेट प्रकाश जन्नू यांनी तर आरोपीतर्फे ऍडव्होकेट राहुल खंडाळ यांनी काम पाहिले. तुळजापूर मार्गावर सुरू असलेल्या डान्स बारवर LCBच्या पथकाने छापा मारून सुमारे 14 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. तुळजापूर रोडवरील हगलूरमध्ये 3 दिवसांपूर्वी सुरू करण्यात आलेल्या MA कॅपिटल रेस्टॉरंट अँड बारवर पोलिसांनी जेव्हा छापा टाकला तिथेच 3 दिवसांपूर्वी मालकांच्या वाढदिवसाचा केक कापून ऑर्केस्ट्रा बार सुरू केला होता.
त्यांचा हा आनंद अद्याप ओसरला नसताना तिसऱ्या दिवशी ग्रामीण पोलिसांनी या बारवर छापा टाकला. बारमध्ये अश्लील नृत्य करणाऱ्या 6 महिला 4 बाउन्सर सह 28 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हगलूर येथे डान्स बार सुरू झाल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे यांना मिळाली होती. त्यांनी ही घटना वरिष्ठांना कळवून कारवाईसाठी अतिरिक्त पोलीस कुमक मागवून घेतली. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल संगल्ले, सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे फौजदार शिवकुमार जाधव व त्यांच्या पथकाने या बारवर छापा टाकला. त्यावेळी स्टेजवर 6 महिला अंगावर तोकड्या कपड्यात डीजे म्युझिकच्या तालावर अश्लील नृत्य करत होत्या. अश्लील हावभाव करून संगीताच्या तालावर नाचत होत्या. अधिकाऱ्यांनी बार मॅनेजरकडे ऑर्केस्ट्रा परवान्याबाबत विचारणा केली असता परवाना नसल्याची माहिती दिली. या कारवाईमध्ये पोलिसांनी सर्व जणांवर गुन्हा दाखल केला. अक्षय गिराम वय 27, अनिल इटागोडे वय 27, पिंटू साळुंखे 28, विलास बल्लाल 44, दीपक बोडा 43, बंटे थोबडे 31, मोहम्मद खत्री 24, वैभव फाळके 32, विक्रम सैनी 28, अर्जुन विटकर 28, सिस्टीम 2 कूलर, जया सफलीगा राहणार कर्नाटक, संतोष घंटे 34, कुमार आलुरे 21, विकास राठोड 35, राहुल जाधव 31, अमित सुर्वे 38, महेश गायकवाड 32, विजय कळसे 32, धम्मसागर मस्के 32, महादेव लक्ष आनंदकर राहणार भवानीपेठ, एम ए कॅपिटल अँड बारचे मालक शुभम महादेव आनंदकर राहणार भवानीपेठ यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. यात 4 बाउन्सरचा देखील समावेश आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते, अप्पर पोलीस अधीक्षक हिम्मत जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुहास जगताप यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे यांच्यासह अनिल संगल्ले, पोलीस सब इन्स्पेक्टर शिवकुमार जाधव, पोलीस अंमलदार संदीप काशीद, श्रीकांत गायकवाड, बापू शिंदे, प्रकाश कारटकर, धनाज गाडे, आबासाहेब मुंडे, मोहन मनसावाले, लालसिंग राठोड, अक्षय दळवी, अजय वाघमारे, चालक समीर शेख, प्रमोद माने, महिला अनिसा पटेल, सुनंदा झळके, सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे हवालदार जाधव, शिवाजी मोरे यांनी बजावली आहे. नांदेड शहरातील असर्जन वसाहतीत चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. चिखलातून मार्ग काढण्यासाठी देखील तारेवरची कसरत करावी लागत आहे. नांदेड शहरातील असर्जन वसाहतीत चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. वाहनेच नव्हे तर या चिखलातून मार्ग काढण्यासाठी पायी चालणाऱ्यांना देखील तारेवरची कसरत करावी लागत आहे. शहरातील प्रभाग क्रमांक 19 मध्ये जलसंपदा विभागाची वसाहत आहे. या वसाहतीत कर्तव्यावर असलेल्या कर्मचाऱ्यांसह काही सेवानिवृत्त कर्मचारी आपल्या कुटुंबियांसोबत राहतात, परंतु जलसंपदा विभाग तसेच महापालिकेनेही या वसाहतीकडे दुर्लक्ष केले आहे. वसाहतीतील अंतर्गत रस्त्यावर मुरुम टाकून नागरिकांची होणारी गैरसोय टाळावी अशी मागणी अनेक वेळा करण्यात आली, परंतु या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आले. महापालिका तसेच जलसंपदा विभागाने दुर्लक्ष केल्याने वसाहतीत चिखलाचे साम्राज्य पसरले असून येथील नागरिकांना चिखलात वाट शोधावी लागत आहे. विशेष म्हणजे प्रभागाची जबाबदारी 4 नगरसेवकांवर असताना एकही नगरसेवक या वसाहतीकडे फिरकलेला नाही. 4ही नगरसेवकांचा कार्यकाळ आता संपत आला आहे. नगरसेवकांचे कार्य पाहता आगामी निवडणुकीत नागरिकांनी मतदानाच्या माध्यमातून वचपा काढण्याची तयारी सुरू केली आहे. लातूर जिल्हा दुष्काळ मुक्त करून वनक्षेत्रात वाढ करण्यात आली आहे. 14 गावात 30 किलोमीटर 28,000 वृक्षांची लागवड केली आहे. लातूर जिल्हा दुष्काळ मुक्त करून वनक्षेत्रात वाढ करण्यासाठी जिल्हाधिकारी पृथ्वीराज बीपी यांच्या नेतृत्वाखाली 10 किलोमीटरची मानवी साखळी करत 14 गावात 28,000 वृक्षांची लागवड 11:11 करण्यात आली. लातूर तालुक्यातील मांजरा नदीच्या तीरावर 14 गावात 28,000 वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. मागील काळात लातूर शहराला मिरजहून रेल्वेने पाणी आणावं लागलं, तर दुसरीकडे जिल्ह्याचे वनक्षेत्र केवळ 6% आहे. त्यात वाढ करण्यासाठी ही मोहीम हाती घेतली आहे. भविष्यात वनक्षेत्रात वाढ झाली तर पर्यावरणाचं संतुलन राखलं जाईल अशी आशा जिल्हाधिकारी पृथ्वीराज बीपी यांनी सांगितली. आज 24 जुलै 11:11 मांजरा नदीच्या काठावर जिल्हाधिकारी कार्यालय आणि महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने जवळपास 28,000 वृक्षारोपण या ठिकाणी केलेलं आहे. हे वृक्षारोपण करण्याचा मुख्य उद्देश आज महाराष्ट्रामध्ये किंवा भारत सगळीकडेच
की पृथ्वीवर किमान 33% भूभागावर जंगल असणं आवश्यक आहे आणि यामध्ये आपल्या लातूर जिल्ह्याचा विचार जर आपण केला तर या लातूर जिल्ह्यामध्ये 1% वर सुद्धा भूभागावर जंगल नाही आहे आणि म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून आज 28,000 वृक्षाचं रोपण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे। निश्चित ही झाडं केवळ वृक्षारोपणच नाही तर केलं जाणार आहे। महाविद्यालय हे सातत्यानं सामाजिक चळवळीमध्ये काम करणारं महाविद्यालय म्हणून या महाविद्यालयाची ओळख आहे। आपण केवळ आजचा हा उपक्रमच सातत्यानं करत आहे। भारताचा अमृत महोत्सव साजरा होत आहे आणि या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं महाविद्यालयानं पुढच्या 2 वर्षांमध्ये 75,000 वृक्षारोपण करण्याचा संकल्प केलेला आहे। त्यासाठीची पॉलिसीसुद्धा महाविद्यालयाने तयार केली। वृक्ष लागवड कुठल्या स्वरूपाची करायची त्याचेसुद्धा सगळं डॉक्युमेंट तयार केलेलं आहे आणि त्याची ही एक सुरुवात आहे आणि निश्चितच या सगळ्यांच्या सहकार्याच्या भूमिकेमधून निश्चितच लातूरमध्ये वृक्षारोपण वाढल्यामुळे निश्चितच लातूरचा पर्यावरणाचा समतोल राखण्यास हे निश्चित रूपानं मदत होईल। आमचा NSS विभाग, आमचे सावंत सर, त्यांची सगळी टीम या ठिकाणी सातत्यानं हा पुढाकार घेत असते आणि आज महाविद्यालयाचे जवळपास 1200 विद्यार्थी आणि आमचे जवळपास 200 सगळा कर्मचारी वर्ग हा या ठिकाणी आज या चळवळीमध्ये सक्रिय सहभागी झालेला आहे आणि निश्चितच इथून पुढे सुद्धा महाविद्यालय अशा वेगवेगळ्या ठिकाणी ऑक्सिजन झोन तयार करण्याचं काम हे महाविद्यालय करणार आहे। धन्यवाद। आजचे वृक्ष लागवड अभियान हे राज्यातील नव्हे तर देशाने आदर्श घेण्यासारखी मोहीम असल्याचे शेतकरी नेते पाशा पटेल यांनी स्पष्ट केले। वसमत तालुक्यातील जीवघेण्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना आपला जीव मुठीत धरून वाहन चालवण्याची वेळ आली आहे। वसमत येथे ठिकठिकाणी पडलेल्या जीवघेण्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना आपला जीव मुठीत धरून वाहन चालवण्याची वेळ आली आहे। या रस्त्यांच्या दुरुस्तीबाबत अनेकदा वृत्तपत्रात बातमी प्रकाशित करण्यात आली, मात्र याकडे संबंधित विभागाचे व मक्तेदाराचे सर्रास दुर्लक्ष झाले असून खड्ड्यांमुळे या रस्त्याची अक्षरशः चालणी झाली आहे। वसमत शहराचे सार्वजनिक वाचनालयापासून ते शिवाजी चौक, शहर पोलीस स्टेशन ते पोलीस क्वार्टर पर्यंत, भिकुलाल पेट्रोल पंपासमोर तसेच गवळी मारुती मंदिरासमोर, आसेगाव रोड कॉर्नर या सर्व ठिकाणी जागोजागी मोठमोठे खड्डे पडले असून या खड्ड्यातून वाट कशी काढावी या विवंचनेत वाहनधारक आहेत। सध्या पावसाचे दिवस आहेत, या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी जमा होते, रस्त्यावर शाळेच्या ट्युशन्सची मुलांचे जाण्यायेण्याचे प्रमाण असते, खड्ड्यात पाणी जमा झाल्याने शाळकरी मुलांना ये जा करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे। मोबाइल चेंज कर। तसेच दुचाकी वाहन कसे चालवावे असा प्रश्न निर्माण झाला आहे। मुख्य मार्गावर बहिर्जी कॉर्नर ते वर्धमान मंगल कार्यालयापर्यंतच्या रस्त्यावर 3 ते 4 मोठमोठे खड्डे आहेत। या खड्ड्यांमुळे दुचाकीचे अपघात वाढले आहेत। तसेच SR पेट्रोल पंपाला जात असताना साईट पट्ट्यावर जागोजागी खड्डे पडले आहेत। या खड्ड्यात पाणी साचून चिखल निर्माण झाला असून वाहनांचे अपघात होण्याची शक्यता आहे। खड्ड्यामुळे रस्ता सोडून कडेला येत असताना वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत आहे। पाऊस पडताच या खड्ड्यात पाणी साचून वाहन चालकांची गैरसोय वाढली आहे। गेल्या आठवड्यापासून होत असलेल्या पावसामुळे या साईड पट्ट्या उखडल्या असून चिखल झाला आहे, त्यात पाणी साचत असल्याने अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे। मात्र संबंधित गुत्तेदार व बांधकाम विभाग, नगर परिषद प्रशासनाने या रस्त्याची साधी मरणपट्टी देखील केलेली नसल्याने रस्त्याचे दुखणे आणखी वाढले आहे। बनावट चलनी नोटा प्रकरणातील 1.5 वर्षांपासून फरार असलेला आरोपी हिमायतनगर पोलिसांच्या ताब्यात अडकला।
हिमायतनगर पोलीस स्थानकात बनावट नोटा प्रकरणी आरोपी शेख सत्तार शेख बाबू राहणार आंबेडकर नगर बारड, शेख महमूद शेख रसूल राहणार शेख फरीदनगर भोकर, विकास संभाजी कदम राहणार टाकराळा यांना सदर गुन्ह्यात वेगवेगळ्या तारखेला अटक करून त्यांच्याकडून तपासामध्ये 100 रुपयांच्या 5 नोटा, 200 रुपयांच्या 41 नोटा आणि 500 रुपयांच्या 47 नोटा असा 93 बनावट नोटा या गुन्ह्यात वापरण्यात आल्या व मोटरसायकलही जप्त करण्यात आली. त्यातील एक आरोपी नामे गजानन बालाजी माने राहणार पारवा तालुका हिमायतनगर हा मागील 1.5 वर्षांपासून फरार असल्याची माहिती हिमायतनगर पोलिसांना होती, पण तो आज हिमायतनगर येथे आल्याची गोपनीय माहिती 24 जुलै 2022 रोजी मिळाल्यावरून हिमायतनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बी डी भुसनूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी महाजन, सहाय्यक पोलीस निरीक्षक एम बी चौधरी, पोलीस हेड कॉन्स्टेबल सिंगणवाड, पोलीस हेड कॉन्स्टेबल कांगणे, नागर गोजे, पोलीस कॉन्स्टेबल जिंकलवाड यांनी सापळा रचून फरार आरोपी गजानन बालाजी माने याला पकडून पुढील कारवाई करीत आहेत. सदरील कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक प्रमोद शेवाळे, सहाय्यक अप्पर पोलीस अधीक्षक विजय कबाडे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक भुसनूर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. बातमीपत्रात शेवटी पुन्हा एक नजर ठळक बातम्यांवर. सोलापूर विजयपूर बायपास हायवेच्या निकृष्ट बांधणीवरून शिवसेना आक्रमक. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण कार्यालयाला दिले सिमेंट भेट. कार्यालयाला कुलूप ठोकण्याचा दिला सज्जड इशारा. मतदार ओळखपत्रांशी आधार कार्ड संलग्न करा. मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडेंनी केले राज्यातील मतदारांना आवाहन. इंद्रायणी एक्सप्रेस बंद झाल्याने प्रवाशांमध्ये पसरली नाराजी. रेल्वे प्रशासनाने पूर्व नियोजन करण्याचे प्रवासी संघटनेने केले आवाहन. तुळजापूर मार्गावर सुरू असलेल्या डान्स बारवर LCB छापा. सुमारे 14 लाखांचा मुद्देमाल केला जप्त. आणि 1.5 वर्षांपासून फरार असलेला आरोपी हिमायतनगर पोलिसांच्या ताब्यात. बनावट चलनी नोटा प्रकरणात झाली होती अटक. या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा सत्याचा अचूक वेध, वृत्तवेध. नमस्कार.